नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, तिलारी कालवा दुरुस्तीचं काम फास्ट ट्रॅकवर आणि एसटी तिकीट दरवाढी विरोधात ठाकरे शिवसेनेचं चक्काजाम। आता पाहूया सविस्तर बातम्या। तिलारी प्रकल्पाचा कालवा कुडाचे धनगरवाड इथं फुटला होता, त्यामुळे गोव्याला जाणारा पाणी पुरवठा पूर्णतः बंद झाला होता। सिंधुदुर्ग आणि गोवा राज्यातील कार्यकारी अभियंता यांनी हे कालव्याचं काम जलद गतीने व्हावं यासाठी पावलं उचलली आहेत। गोव्याचे मंत्री सुभाष शिरोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली येथील मुख्य कार्यकारी अभियंता प्रमोद बदामी, सहाय्यक अभियंता आनंद पंचवाडकर हे घटनास्थळी लक्ष घालून जलद गतीने काम करून घेत आहेत। त्यामुळे या कालव्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे। येत्या 4 दिवसात कालव्याची दुरुस्ती होऊन रविवारपर्यंत गोव्याला जाणारा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे। नमस्कार, आज आपण तिलारी पाटबंधारे जो प्रकल्पाचा हा डावा कालवा आहे, हा डावा कालवा गोव्याला जो कालवा जातो, या ठिकाणी रविवारी या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी हे भगदाड पडून हा कालवा फुटण्याचा प्रकार घडला होता। त्यामुळे गोव्याला जे जाणारे पाणी पुरवठा आहे हा त्या रविवारपासून आज बंद झाला आहे। आज रविवारपासून आज 3 दिवस झालेले आहे। या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या युद्ध पातळीवर हे काम चालू आहे। इथले स्थानिक ठेकेदार म्हणा किंवा गोव्यातील कार्यकारी अभियंता किंवा गोव्याचे मंत्री म्हणा, हे या ठिकाणी तळ ठोकून आहे। त्यांचा पाठपुरावा वारंवार या ठिकाणी आहे। युद्ध पातळीवर आता या ठिकाणी काम चालू आहे। येत्या रविवारपर्यंत हे काम पूर्ण होऊन गोव्याला जो पाणी पुरवठा आहे हा सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे। त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे हाल हे इथं शेतकऱ्यांना हे 2-3 दिवस फक्त हाल सोसावे लागणार आहे। रविवारपर्यंत या ठिकाणून या कॅनलमधून हा पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे, असे या ठिकाणचे ठेकेदार म्हणा किंवा या ठिकाणचे अभियंता जे आहेत यांनी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे। आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, मागच्या वेळी पण या ठिकाणी कालव्याला भगदाड पडून हा कालवा फुटलेला होता। आपण कालव्यांची परिस्थिती पाहू शकता, एकदम बिकट अवस्था या कालव्यांची झालेली आहे। त्यांचं कॉन्क्रिटीकरण हे पूर्णपणे वाहून गेलेलं आहे। त्यामुळे शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की हे जे कालवे साधारण ह्याला 30-35 वर्ष झालेलं आहे। तिलारी प्रकल्प ज्यावेळी निर्मिती झाली त्यापासून जे हे कालवे आजपर्यंत ह्याला 30-35 वर्ष झालेले आहेत। हे कालवे पूर्णपणे डागडुजी करून सुरळीत गोव्याच्या धर्तीवर जसे कालवे आहेत तसे या महाराष्ट्रातील दोडामार्ग तालुक्यातील हे कालवे सुरळीत करावे, कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित करावे, आजूबाजूची झाडी झुडपी ही सगळी साफ करावी अशी या ठिकाणच्या शेतकऱ्यांची मागणी आहे। प्रुडंट मीडियासाठी लव परब, दोडामार्ग। श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट कसाल यांच्या वतीने माघे गणेश जयंती उत्सवानिमित्त मंगळवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। यात 48 जणांनी रक्तदान केलं। जवळपास गेल्या 4 वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होते। सर्वोच्च न्यायालयात 23व्या नंबरवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ओबीसी आरक्षण यांच्यातील याचिकेवर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती। मात्र पुन्हा एकदा तारीख पे तारीख पाहायला मिळाली। राज्य सरकारच्या वतीने तुषार मेहता यांनी बाजू मांडली। त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी नवी तारीख दिली आहे।
पुढील सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार आहे, त्यामुळे आणखीन जवळपास 1 महिन्यानंतर ही सुनावणी होणार असल्याचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दुसरीकडे राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. शिवसेनेकडून मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील झाली आहे. मात्र अजून काही काळ सर्वांनाच वाट पाहावी लागेल. कोर्टानं कुठेही निवडणुकांना स्थगिती दिली नाही, पण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्यानं राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाकडे याबाबत निर्णय घेण्याची विनंती केली होती. त्यातच न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात काही जणांना न्यायालयात धाव घेतली होती. ओबीसी आरक्षण असो की नसो, पण निवडणुका व्हाव्यात अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी केली आहे. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. राज्य सरकार म्हणून न्यायालयात बाजू मांडताना सर्वोच्च न्यायालयाकडून लवकरात लवकर अंतिम सुनावणी करावी अशी विनंती असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलं होतं. आता या प्रकरणी झालेल्या सुनावणीत न्यायालयानं 25 फेब्रुवारी ही नवी तारीख दिली आहे. पुढील सुनावणी तेव्हाच होणार आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखीन काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. एकीकडे भारतातील काही लोक आठवड्यात 70 ते 90 दिवस काम करण्याचा सल्ला देत असतानाच ब्रिटनमधील कंपन्यांनी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय घेतलाय, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. युनायटेड किंगडम मधील 200 कंपन्यांनी कर्मचाऱ्यांचा पगार कमी न करता आठवड्यातून फक्त 4 दिवस काम करण्याचा नियम लागू केलाय. या बदलाला 4 डे वीक फाउंडेशनचा पाठिंबा आहे आणि मार्केटिंग, तंत्रज्ञान, धर्मदाय संस्था, IT क्षेत्रातील कंपन्यांचा यामध्ये मोठा सहभाग आहे. 4 दिवसांच्या कामाच्या पद्धतीचं समर्थन करणाऱ्यांचा विश्वास आहे की 5 दिवसांच्या कामाच्या पद्धतीला जुन्या आर्थिक काळापासून वारसा मिळालाय. त्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. 4 डे वीक फाउंडेशनचे मोहीम संचालक जो रायल यांच्या मते 9 ते 5 काम करण्याची पद्धत 100 वर्षांपूर्वी विकसित झाली होती आणि आता ती आधुनिक काळासाठी योग्य नाही. रायल म्हणालेत की आठवड्यातून 4 दिवस काम केल्यानं कर्मचाऱ्यांना अधिक मोकळा वेळ आणि चांगले जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळेल. या व्यतिरिक्त ग्राहकांसाठी उत्पादन वाढवण्याचा आणि कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. हे पाऊल सर्वप्रथम मार्केटिंग, जाहिरात, प्रेस संबंधांशी संबंधित 30 कंपन्यांनी उचललंय. त्यानंतर तंत्रज्ञान, IT, सॉफ्टवेअर कंपन्यांनीही ते स्वीकारलंय. आतापर्यंत एकूण 200 कंपन्यांनी 4 दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याचा नियम लागू केलाय, ज्यामध्ये लंडनमधील 59 कंपन्यांनी पुढाकार घेतलाय. लेबर पार्टीच्या अधिकृत घोषणा नसली तरी अनेक वरिष्ठ नेत्यांनीही या निर्णयाचं समर्थन केलंय. एका सर्वेक्षणानुसार 18 ते 34 वयोगटातील लोक आठवड्यातून 4 दिवस काम करण्याचा नियम अधिक योग्य मानतात. यामध्ये सुमारे 78% तरुणांचा विश्वास असा आहे की पुढील 5 वर्षात हे सर्वसामान्य प्रमाण होईल. तुम्हाला देखील या निर्णयाबद्दल काय वाटतं, नक्की सांगा. बांदा आरोसबाग येथील तेरेखोल नदीपात्रात कुत्र्यांनी पाठलाग करून जखमी केलेल्या सांबराला स्थानिकांनी जीवदान देऊन नैसर्गिक अधिवासात सोडलाय. पाहुयात हा व्हिडिओ. तब्बल 50 वर्षांहून जास्त काळ पत्रकारिता करणारे, कोकणच्या साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारे, मालवणी भाषेच्या दैनंदिन वापरासाठी आग्रह धरणारे, महाराष्ट्र राज्याच्या 3 पेक्षा जास्त मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी म्हणून काम केलेले, अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सावंतवाडीचे सुपुत्र सतीश पाटणकर यांच्या जाऊ तिथे खाऊ हे महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीवर आधारित आणि कोकणातील जी तब्बल 39 नररत्न होऊन गेली त्या विविध क्षेत्रातील महानुभावांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटवला. त्यांचा आढावा घेणारे दुसरे पुस्तक म्हणजे कोकणातील आयकॉन या दोन्ही पुस्तकांचा प्रकाशन सोहळा दिमाखात पार पडला.
महाराष्ट्राच्या मराठी साहित्य विश्वात ज्यांचं फार मोठं नाव आहे असे ज्येष्ठ कवी, गीतकार, प्राध्यापक अशोक बागवे 50 वर्षांपूर्वी सामना या अजरामर मराठी चित्रपटाची निर्मिती ज्यांनी केली ते वात्र टीकाकार म्हणून प्रसिद्ध आहेतच, पण आपल्या वात्र टीकांच्या माध्यमातून दिवसेंदिवस ह्रास होत चाललेल्या सामाजिक राजकीय मूल्यांवर थेट प्रहार करतात ते ज्येष्ठ साहित्यिक रामदास फुटाणे आणि सामाजिक संवेदनांना आपल्या विनोदी शैलीने रसिक प्रेक्षकांना खळखळून हसवणारे घराघरात पोहोचलेले ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर या तिन्ही ज्येष्ठ साहित्यिकांच्या प्रमुख उपस्थितीत सावंतवाडी संस्थांच्या 19व्या पिढीचे प्रतिनिधी युवराज लखमराजे भोसले आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तैवी यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटणकर यांना आवर्जून पाठवलेल्या संदेशाचं वाचन पत्रकार विनायक गावस यांनी केलं, तर लेखक सतीश पाटणकर यांचा परिचय आणि पुस्तकांची त्रोटक माहिती पर्यटन व्यावसायिक महासंघाचे कार्यवाह ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी करून दिली. आपल्या मनोगतात लेखक पाटणकर यांनी आपल्या आतापर्यंतच्या वाटचालीतील संपूर्ण प्रवास आणि या प्रवासात ज्या असंख्य व्यक्तींनी सहकार्य केलं आणि प्रेरणा दिली, ज्यामुळे हा संपूर्ण प्रवास सुखमय झाला, यासाठी कृतज्ञता व्यक्त केली. गेली 50 वर्षे मी सातत्याने लिहितो आहे. साधारण 8 ते 10 हजार लेख मी माझ्या या कारकिर्दीत लिहिले, विविध विषयावर लिहिले, पण मी कोकण सोडलेलं नाही. कोकण हा माझा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि कोकणावर सातत्याने लिखाण मी जिथं जिथं जाईन तिथं तिथं केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की हे जाऊ तिथं खाऊ हे जे प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्ट म्हणजे खरं म्हणजे मी या ठिकाणी मी नारायण राणे साहेबांचे धन्यवाद या ठिकाणी देतो. कारण गेली 16 वर्षापूर्वी मी दैनिक प्रहारमध्ये त्यांच्या कोलाज पुरवण्यामध्ये सातत्याने महाराष्ट्राची खाद्ययात्रा नावाचं सदर दर रविवारी लिहित होतो आणि आजही मी दर रविवारी या प्रहारमधनं लिखाण करतोय. मग खाद्य संपल्यावर मी महाराष्ट्रातली म्हणजे कोकणातली देवालयं लिहिली. कोकणातल्या देवालयावर साधारण मी 400 लेख लिहिले, म्हणजे अगदी पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत. आणि ही कोकणातली सगळी मंडळी आहेत जी नररत्न आहेत, ही शोधत असताना मला अनेक नररत्न सापडली. आणि जाता जाता एकच सांगेन की आज आपण महाराष्ट्रात कुठेही फिरलो तर आपल्याला इडली सांबार मिळतं, मसाला डोसा मिळतो, पण मराठी पदार्थाची वानवा जागोजागी जाणवते. ही वानवा भरून काढण्याचं काम आपणाला करायला आहे. आपण हे विकलं पाहिजे. जर विकलं तरच मराठी पदार्थ टिकून राहतील असं मला वाटतं. त्या दृष्टीने मी या पुस्तकाचा प्रयत्न केलेला आहे. हे पुस्तक आपल्या पसंतीत उतरेल असं मला वाटतं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीची आढावा बैठक आयोजित केल्यानं पालकमंत्री नितेश राणे यांना अचानक मुंबईला जावं लागलं. त्यांच्या वतीनं उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तैवी यांनी शुभेच्छा देताना विद्यमान पालकमंत्री हे रिझल्ट ओरिएंटेड काम करणारे असल्यानं हा जिल्हा पर्यटन दृष्टीनं विकसित करण्यासाठी कालबद्ध कृती आराखडा आखला जाईल आणि त्यासाठी पाटणकरांसारख्या अनुभवी लोकांचं मार्गदर्शन घेतलं जाईल असे सुतोवाच करून पाटणकरांचं विशेष कौतुक केलं. माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, युवराज लखमराजे यांनीही यावेळी शुभेच्छा दिल्या. प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष सीताराम गावडे यांच्या मालवणी भाषेतील गाराण्यांनी कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. व्यासपीठावर उपस्थित तिन्ही ज्येष्ठ साहित्यिक तसेच युवराज लखमराजे भोसले, मनीष तळवी, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगराध्यक्ष श्वेता शिरोडकर, पत्रकार महेश सरनाईक, काव्य मैफिलीचे निवेदन करणारे निवेदक कवी सुधीर चित्ते, या दोन्ही पुस्तकांचे प्रकाशक स्वामीराज प्रकाशनचे ज्येष्ठ पत्रकार रजनीश राणे, पर्यटन महासंघाचे नंदू तारी यांचा पाटणकर कुटुंबियांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पाटणकर यांच्या सौभाग्यवती
पती ममता पाटणकर, मुलगा दत्तप्रसाद पाटणकर, जावई ऋषिकेश बर्डे आणि सर्व पाटणकर कुटुंबीय, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, सीताराम गावडे, अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, राजेश मोणकर, प्रेस क्लबचे अध्यक्ष अनंत जाधव, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई, सचिन रेडकर, हर्षवर्धन धारणकर, कोमसाप सावंतवाडी शाखा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, विनायक गावस, सचिव प्राध्यापक प्रतिभा चव्हाण, पर्यटन व्यावसायिक महासंघाचे पदाधिकारी, पत्रकार संघाचे पदाधिकारी, आरपीडी हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी, कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेचे पदाधिकारी, सर्व वृत्तपत्र आणि समाज माध्यमांचे प्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात प्राध्यापक अशोक बागवे, वात्र टीकाकार रामदास फुटाणे आणि कवी अशोक नायगावकर यांच्या काव्य मैफिलींनी कार्यक्रमाची सांगता झाली. शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली मधील 4थ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून सह्याद्री डेअरी हा नाविन्यपूर्ण दुग्ध प्रक्रिया प्रकल्प राबवण्यात आलाय. कृषी क्षेत्रामधील दुग्ध प्रक्रिया हा एक महत्त्वपूर्ण व्यवसाय. या क्षेत्रामध्ये एक सक्षम उद्योजक घडवण्याची क्षमता आहे. तसेच यामधून जास्तीत जास्त रोजगार निर्माण होऊ शकतात हे चित्र समोर ठेवून अनुभवात्मक शिक्षण कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांकडून 2 महिन्यांपूर्वी या प्रकल्पात सुरुवात करण्यात आली. खरवते आणि दहिवलीमधील स्थानिक पशुपालकांकडून दूध खरेदी करून त्यावर प्रक्रिया करण्याचे उद्दिष्ट या विद्यार्थ्यांनी उराशी बाळगलाय. सुमारे 14 विद्यार्थ्यांचा सहभाग असणाऱ्या या प्रकल्पामध्ये मुलींचा सहभाग उल्लेखनीय आहे. सुरुवातीच्या काळात या विद्यार्थ्यांकडून प्रकल्प सुरू करण्यासाठी प्रत्येकी 1000 रुपये असे एकूण 14,000 रुपये जमवण्यात आले. विद्यालयाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व साधन सामुग्री आणि दुग्धजन्य पदार्थांच्या उत्पादनासाठी प्रयोगशाळा देण्यात आली. ग्राहकांना कोणते पदार्थ अपेक्षित आहेत याचा अभ्यास करून विद्यार्थ्यांनी उपलब्ध संसाधनांचा पुरेपूर वापर करत उत्कृष्ट असे दुग्धजन्य पदार्थ बनवण्यास सुरुवात केली. यामध्ये कोल्ड कॉफी, बदाम शेक, मलई पेढा, कंदी पेढा, लस्सी, गुलाबजाम, रबडी, गुलाबजाम, चिकू शेक, बासुंदी, मँगो, पिस्ता श्रीखंड, पनीरमधून शिल्लक राहणाऱ्या घटकांपासून मँगो पिस्ता हे ड्रिंक विद्यार्थी बनवतात. उत्कृष्ट चव आणि नवनवीन पदार्थांमुळे विद्यार्थ्यांच्या पदार्थांना सावर्डे, खरवते, दहिवली भागात प्रचंड मागणी आहे. हे विद्यार्थी स्थानिक पशुपालकांशी संबंध जोडून एक सक्षम पुरवठा साखळी तयार करण्यात यशस्वी झाले. परिपूर्ण अभ्यास, उत्तम व्यवस्थापन, ग्राहकांशी असलेला संपर्क या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांच्या पदार्थांना मागणी वाढतीये. व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवून हे विद्यार्थी सह्याद्री डेअरी या नावाखाली उत्कृष्टरित्या काम करतात. आजतागायत विद्यार्थ्यांकडून सुमारे 200हून अधिक लिटर दुधावर प्रक्रिया करण्यात आली आहे. अनुभवात्मक शिक्षण हा उद्देश यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलाय. या सर्व विद्यार्थ्यांच्या कामाबद्दल सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष, चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील यांनी कौतुक केलंय. सर्वांना प्रोत्साहित केलं. भविष्यामध्ये जे विद्यार्थी हा उपक्रम व्यावसायिक दृष्ट्या अवलंबणार असतील त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. या सर्व विद्यार्थ्यांना प्रकल्प यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे पशुसंवर्धन दुग्ध प्रक्रिया विभागाचे प्राध्यापक बाळासाहेब मुंडे, अन्न तंत्रज्ञान विभागाचे प्राध्यापक रवींद्र सरगर यांचं मार्गदर्शन लाभलं. एसटी तिकीट दरवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं कुडाळ बस स्थानक इथं चक्काजाम आंदोलन केलं. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. तिकिटाचे वाढलेल्या दरांचे फलक घेत प्रवाशांना शिवसैनिकांनी माहिती दिली. पाहुयात नेमकं काय घडलं. प्रवाशांच्या माहितीसाठी सांगतो, आज या राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात दरवाढी केलेली आहे. यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने तुमच्या सगळ्यांसाठी आणि वैमनच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं असा सगळ्यांनी सामील व्हावा होता. आणि दर केलेला राज्य सरकारने निषेध म्हणून सगळ्या प्रवाशांनी राज्य सरकारचा निषेध करा, निषेध करा आणि सगळ्यांनी सामील व्हावे. 225 रुपये दर कोल्हापूर होतो, 273 रुपये केल्यानी
₹60 यायचा होतो कंट्रोली पुढा तो 71 रुपये गेला नाही. तो दर गेलेला आहे हो आजपासून वाढून गेलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली कुडाळमध्ये आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वारेमाप आश्वासनं दिली आणि लाडक्या बहिणीला 50% मोफत, एसटीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणुका झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाही. एवढंच कशाला परिवहन मंत्र्यांना सुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे आणि 15% दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ लाडक्या बहिणीची जी योजना होती किंवा लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात जी आश्वासन दिली होती त्यांना सुद्धा आता 50%पेक्षा 35% सवलत आता या 15% दरवाढीमुळे मिळणार आहे आणि त्यामुळे आज सर्वसामान्य लोकांना आपण बघितलं असाल की नुसतं 50 रुपये कोल्हापूरचं दर वाढलं आहे, कुडाळ ते कणकवली 11 रुपये वाढलं आहे, कुडाळ ते सावंतवाडी 6 रुपये वाढलं आहे. म्हणजे दररोज करणाऱ्या जिल्ह्यातील प्रवाशांना या कुडाळ प्रवाशांना जवळजवळ 10-15 रुपये फरक पडलेला आहे आणि त्यामुळे एकीकडे हा फरक झाला आहे. दुसरीकडे आपण बघित असाल की एसटीची दुरावस्था आहे, एसटी कुठे उपलब्ध नसतात. आज वाडी वस्त्यावरच्या ज्या वस्तीच्या एसटी होत्या त्या बंद गेल्या 2-2.5 वर्षामध्ये झाल्या आहेत आणि आता तर ह्यांनी वेगळी योजना राबवली आहे की वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावरच एसटी सोडत नाहीत. 7ची एसटी 9 वाजता आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एसटी बंद केल्या जातात आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एकही एसटी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत त्यामुळे एसटीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते परंतु सरकार एसटीला पैसे देण्यात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची वाहतूक करण्या एसटीचा आज कंपाऊंड मोडलेला आहे आणि आज या 15% भाडेवाढीमुळे लोक आधीच महागाईच्या ह्याच्यात गेलेले आहेत. पेट्रोल डिझेलचे गॅसचे दर वाढले आहेत आणि यातनं हा सुद्धा एक सरकारने निवडणुकीनंतर पहिला दणका दिलेला आहे आणि त्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निषेध करतो आणि ही जर भाडेवाढ पुरवत नाही आली म्हणजे कमी नाही झाली तर आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा असंच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कुडाळमध्ये आंदोलन चाललेलं आहे. शिक्षण विभाग असेल किंवा परिवहन विभाग असेल, मंत्र्यांना विश्वास न घेताच निर्णय घेतले गेले. मुख्यमंत्र्यांनी हे निर्णय घेतले तर बोला आता सरनाईक पण तसंच म्हणाले की मला ह्यातलं काहीच माहीत नाही. खरं तर गेल्या 2 महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या PN मंत्र्यांना PA कोण द्यायचे आहेत, तिथपासून 100 दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावते परंतु भाडेवाढ झाल्यानंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर लागत आहेत आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त सवर्ग लोकप्रियतेच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झाल्या की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्याची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे. नागानं फणा काढल्यावर अंगावर शहारे येतात. नागाचं रौद्र रूप अनेकांनी पाहिलं असेल पण मुंगूसाशी झालेल्या थरारानंतर नागानं चक्क अर्धा तास मार्ग रोखून धरलाय. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्यात. रस्त्याच्या मधोमध उभ्या राहिलेल्या या नागाचे फोटो अनेकांनी आपल्या फोनमध्ये टिपले. या मार्गावरून हा नाग बाजूला होण्याचं नाव घेत नव्हता. मग येथील नागरिकांनीच काठीच्या सहाय्यानं त्याला बाजूला करून मार्ग मोकळा केला. मंगळवारी दुपारी 1:30च्या सुमारास हा प्रकार मातोंड तळवडे मार्गावर महादेवबाग जवळील परिसरात घडला. आधी मुंगूसाशी झटापट केल्यानंतर त्याच्या तावडीतून या नागानं कशीबशी आपली सुटका करून घेतली पण त्यानंतर रस्त्याच्या मधोमध हा नाग दबा धरून बसला. त्यामुळे तब्बल अर्धा तास वाहतुकीचा खोळंबा झाला. दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. नागानं वाट रोखली ही बातमी तळवडे बाजारपेठेत पोहोचताच त्याला पाहण्यासाठी अनेकांनी या ठिकाणी गर्दी केली. मात्र काठीच्या सहाय्यानं त्याला स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या कडेला नेल्यानंतरच हा मार्ग मोकळा झाला.
संपूर्ण महावितरण अदानी उद्योग समूहाच्या ताब्यात देण्याचा सरकारचा डाव आहे. जनतेच्या पैशातून उभ्या राहिलेल्या सर्व पायाभूत सुविधा नफा कमावण्यासाठी अदानीकडे देण्याची प्रक्रिया महाराष्ट्रात वेगानं सुरू असल्याचा आरोप केलाय. स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात वीज ग्राहक समितीतर्फे महावितरणच्या कुडाळ कार्यालयावर 10 फेब्रुवारीला मोर्चा काढणार असल्याचं संपत देसाई यांनी सांगितलंय. पाहूया. महाराष्ट्र शासनाने स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा एक निर्णय अलीकडे घेतलेला आहे. खरं तर हा निर्णय वीज ग्राहकांची लूट करणारा निर्णय आहे आणि याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जनतेत एक असंतोष तयार झालेला आहे. कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत सगळीकडेच त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलने, मोर्चे, मेळावे सुरू झालेले आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व ज्यांना या विजेच्या प्रश्नावर आपली पिळवणूक होणार आहे असं वाटत होतं, अशा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची एक व्यापक बैठक आज कुडाळमध्ये झाली. या बैठकीला शिवसेना उभाटा गटाचे जिल्हाध्यक्ष होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष होते, त्याचबरोबर विविध सामाजिक आणि राजकीय चळवळीतले कार्यकर्ते पण या बैठकीला आले होते. खरं तर या सगळ्या पाठीमागचा हेतू असा आहे की ज्या पद्धतीनं अदानीचं प्रीपेड मीटर बसवलं जाणार आहे आणि हे प्रीपेड मीटर बसवल्यामुळे ग्राहकांची लूट मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. जसं मोबाईलला आपण रिचार्ज मारतो, रिचार्ज संपला की मोबाईल बंद, तसंच वीज खंडित होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना यापासून सर्वात मोठी पिळवणूक होणार आहे. म्हणून या विरोधामध्ये एक जनआंदोलन उभा करावं या हेतूनं आज आम्ही आलो होतो. आज इथं व्यापक बैठक चांगली झाली आणि या बैठकीमध्ये येत्या 10 फेब्रुवारीला कुडाळला जे जिल्ह्याचं महावितरणचं कार्यालय, त्या अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयावर एक मोठा व्यापक मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि मला खात्री आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सर्वसामान्य कष्टकरी जनता या लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उतरणार आहे. खरं तर हा प्रश्न कुठल्या एका विभागाचा नाही, हा प्रश्न जनतेचा आहे. कारण या वीज वापरणारी जी जनता आहे ती झोपडपट्टीपासून ते अगदी 5 स्टार हॉटेलपर्यंतचे लोक या वीज वापरतात. साध्या टपरीपासून ते 5 स्टार हॉटेलपर्यंतचे लोक ही वीज वापरले जातात. सर्वसामान्य माणसांचे खिसे कापून हे अदानीची भर करायचा हा जो काय सरकारचं धोरण आहे, या धोरणाच्या विरोधामध्ये ही आमची लढाई आहे. दुसऱ्या बाजूला महावितरणनं ही सगळी यंत्रणा उभा केली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर संपूर्ण महावितरणनं उभा केलं आहे. महावितरणनं उभा केलं इन्फ्रास्ट्रक्चर अदानीच्या घशात घालण्याचा हा डाव आहे. या साऱ्याला आम्ही विरोध म्हणून हा मोर्चा 10 तारखेला होतोय. आम्ही सर्व वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांना, कष्टकरी, श्रमिक, शोषित, आदिवासी, दलित स्त्रियांना सर्वांना आम्ही विनंती करतोय की 10 तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सहभाग द्यावा आणि आमच्या मनामध्ये या प्रीपेड आणि स्मार्ट मीटरला कसा विरोध आहे तो विरोध आपण दर्शवावा अशी आम्ही विनंती करत आहोत. 1 जानेवारी 2025 पासून सुरू झालेल्या भाजपा सदस्य नोंदणीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा भाजपनं आघाडी घेतली आहे. ग्रामीण भागातून पहिल्या क्रमांकावर आहे, एकूण जिल्ह्यातून 6व्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत 1.5 लाख सदस्य नोंदणी करून जिल्ह्यानं 75% उद्दिष्ट पूर्ण केलंय. लवकरच ते 100% पूर्ण करणार अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि भाजपा नोंदणी अभियानाचे जिल्हा संयोजक रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 1 जानेवारी 2025 पासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्येच भारतीय जनता पार्टीचं सदस्यता महाअभियान सुरू झालेलं होतं. याच आपण पत्रकार कक्षामध्ये त्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे अभियान कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे याबद्दल देखील माहिती दिलेली होती. आणि मला सांगायला खूपच अभिमान वाटतो, आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने हे अभियान अत्यंत यशस्वीरित्या आम्ही आजपर्यंत राबवलेलं आहे. 31 जानेवारीला या अभियानाचा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे आणि याचा संपूर्ण एकंदरीत विचार केला तर आजपर्यंत आम्हाला जे उद्दिष्ट दिलेलं होतं त्या उद्दिष्टाच्या साधारण 70 ते 75% आम्ही पूर्णत्वाला ते अभियान दिलेलं आहे. याची आकडेवारी मी तुम्हाला मुद्दाम विस्तृतपणे देतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे एकूण 921 बूथ आहेत या सर्व बूथ, प्रत्येक बूथवरती आम्हाला 200 सभासद करण्याचं उद्दिष्ट हे प्रदेशने दिलेलं होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारी अध्यक्षपदी आणि हे संघटन पर्व त्याच्या प्रमुखपदी सन्माननीय या भागाचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर सन्माननीय या भागाचे खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब असतील,
पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतसाहेब, प्रदेशचे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर आणि या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदस्यता नोंदणी अभियान हे गेले 27 दिवस आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीत राबवलं. याचा एक व्यवस्थित कार्यक्रम तयार करण्यात आलेला होता. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय या अभियानाची जबाबदारी त्या मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांकडे दिलेली होती. आणि काल रात्रीचे जे आमच्याकडे म्हणजे संपूर्ण राज्याचं मॉनिटरिंग हे दिल्लीवरून होतं आणि ते काल रात्रीचे जे आमच्याकडे आकडे आले त्याप्रमाणे आम्हाला कालपर्यंत आम्ही साधारण 1.5 लाख सदस्य संख्येपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि यामध्ये ऑनलाईन पद्धतीने 1,30,000 सभासद नोंदणी झालेली आहे, तर 20,000 हे ऑफलाईन पद्धतीने झालेली आहे. आपल्याला माहीत असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांमध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, मालवणचा काही भाग, कुडाळमध्ये आमचा आंबेड विभागातील काही भाग, त्यानंतर देवगडमधला काही भाग आणि वैभववाडी या काही ठिकाणी अद्यापपर्यंत मोबाईलला तशा प्रकारचं जे आम्हाला डाटा नेटवर्क लागतं ते रजिस्ट्रेशनसाठी, कारण ऑनलाईन हे आहे नोंदणी आहे, ते आम्हाला तिथे नेटवर्क मिळत नसल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी फक्त काही ठराविक 100-200 बूथ अशी आहेत की त्या ठिकाणी आम्हाला काही ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागलेली आहे. आणि एकंदरीत जर काय आपण संपूर्ण राज्याचा जर काय विचार केला तर आमच्या राज्यात एकूण 78 संघटनात्मक जिल्हे आहेत. आमचे पक्षाचे जे जिल्हे आहेत ते संघटनात्मक जिल्हे असे 78 आहेत. आणि 78 जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा क्रमांक हा 6 क्रमांकावरती आहे. म्हणजे आम्ही 6व्या क्रमांकावरती आजच्या घडीला आहोत. आणि निश्चितपणे सन्माननीय चव्हाण साहेब असतील यांनी देखील सांगितलं, हल्ली जेव्हा त्यांचा इकडे दौरा झाला तेव्हा सांगितलं होतं की जोपर्यंत दिलेलं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे अभियान सुरूच राहणार आहे. आणि आम्हाला देखील खात्री आहे की सर्वच आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे आम्हाला उद्दिष्ट दिलेलं आहे 2 लाखाचं उद्दिष्ट जे आहे त्या 2 लाखाच्या उद्दिष्टापर्यंत पुढच्या काही दिवसात आम्ही पोचू असं निश्चित आम्हाला विश्वास आहे. सर्वच आमचे जे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील यांनी अत्यंत चांगली मेहनत घेतलेली आहे. म्हणजे गावातील प्रत्येक बूथ अध्यक्ष असेल, कार्यकर्ता असेल, आमचे शक्ती केंद्र प्रमुख असतील किंवा मंडल स्तरावरती प्रत्येक मंडल अध्यक्ष या सर्वांनीच अत्यंत जबाबदारीने हे काम पूर्ण केलेलं आहे. दिलेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून ते काम सगळ्यांनी पूर्ण केलेलं आहे. मी या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे या निमित्ताने आभार देखील व्यक्त करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगतो की आम्हाला जे उद्दिष्ट 2 लाखात दिलेलं आहे ते अवघ्या काही दिवसातच आम्ही पूर्ण करून राज्यात आमच्या पहिल्या 1-2 मध्ये जिल्ह्यामध्ये राहण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर. तिलारी कालवा दुरुस्तीचं काम फास्ट ट्रॅकवर. आणि एसटी तिकीट दरवाढी विरोधात ठाकरे शिवसेनेचं चक्काजाम. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.